झोपेत घोरण्याची समस्या तुम्हालाही आहे? तर काळजी सोडा, चिंता सोडा. आजपासून तुम्ही घोरणार नाहीत. हा छोटासा घरगुती उपाय करा आणि घोरण्याची समस्या कायमची बंद करा. झोपेत घोरणे ही झोपेची संबंधित समस्या आहे. घोरण्याचा आवाज नाकातून तोंडातून येऊ शकतो. हा आवाज झोपल्यानंतर कधीही सुरू होतो आणि कधीही थांबू शकतो. श्वास घेताना लोक घोरतात. जे लोक घोरतात त्यांना झोपेतून उठल्यानंतर घशात जळजळ जाणवते. घोरण्याच्या त्रासावर आजचा हा घरगुती उपाय खूप फायदेशीर आहे. घोरण्याची काही लक्षणं आहेत बा. मोठ्या आवाजासोबत श्वास आत किंवा बाहेर होतो. काही वेळा काही सेकंदासाठी श्वास थांबतो. हळूहळू श्वास घेण्याचा दर वेळ वाढत असतो. हे लोक झोपेत श्वास नसताना गोंधळात जागे होतात आणि त्यामुळे दिवसभर सुस्त आणि आळशी असू शकतात. पुरेशी झोप घेतल्यानंतरही दिवसभर झोपेची भावना निर्माण होत असते. थकवा जाणवत असतो, आळस जाणवत असतो. पण ही माणसं का घोरतात? तर मंडळी, चुकीचं जर झोपत असाल, जर झोपताना घशाचा भाग थोडा अरुंद होऊन जेव्हा अरुंद जागेतून ऑक्सिजन आत प्रवेश करतो तेव्हा आजूबाजूचे भाग कंपित होतात आणि त्यामुळे घोरण्याची समस्या उत्पन्न होत असते. तुम्हाला जर सर्दी असेल तर नाक बराच काळ बंद चोंदलेलं असेल तर डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. झोपेच्या गोळ्या, ॲलर्जी विरोधीच्या औषधं ही श्वसन मार्गाचे स्नायू सुस्त करतात, ज्यामुळे लोक घोरत असतात. खालचा जबडा लहान होणे हे देखील एक घोरण्यामागचं मोठं कारण आहे. वात आणि कफ या दोषांमुळे घोरायला सुरुवात होते. कफ वाढला की मांसाची वाढ होते, ज्यामुळे श्वसन मार्गात अडथळा निर्माण होतो. श्वसन नलिकेत अडथळा निर्माण झाल्यामुळे वात वाढतो, ज्यामुळे मोठा आवाज निर्माण होत असतो. लठ्ठपणा असेल, तुम्ही जर भरपूर मद्यपान करत असाल तर मात्र घोरण्याची समस्या तुम्हाला पछाडेल. स्नायू कमकुवत होणे किंवा सायनस सारखा जर त्रास तुम्हाला असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्ही घोरू शकता. तर मंडळी, घोरणे ही समस्या कायमची बंद करण्यासाठी छोटेसे 2 उपाय मी सांगणार आहे. पहिला उपाय आपण पाहूया. यासाठी आपण वापरणार आहोत लसूण. मंडळी, लसूण चांगल्या आणि शांत झोपेसाठी खूप फायदेशीर आहे हे आपण जाणताच. लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. लसणाचं वरचं जे आवरण आहे ते काढून टाका. फक्त लसूण घेत असताना खूप जुना लसूण नको आणि खूप नवीनही लसूण नको आहे. असा मिडियम साईजचा लसूण आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या 2 पाकळ्या आपल्याला काढायच्या आहेत. तुम्ही त्याची पाकळ्यांचे तुकडे तुकडे केले तरी चालतील. आणि 1 ग्लास पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे आणि ह्या ज्या 2 पाकळ्या आहेत त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. चांगलं पाणी व्यवस्थित उकळू द्यायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर कोमट झाल्यानंतर आपण हे पाणी गाळून घेऊन पिऊ शकता. हा उपाय आपल्याला झोपेच्या आधी आपल्याला 15-20 मिनिट करायचा आहे. यामुळे तुम्हाला शांत झोप तर लागेलच, पण घोरणं ही समस्या कायमची बंद होईल. दुसरा आहे वेलचीचा उपाय. इलायची याला म्हटलं जातं. ही इलायचीचं आपल्याला काय करायचं तर इलायची ही डिकॉन्जेस्टंटचे काम करत असतं, जी श्वसन प्रणाली उघडण्याचं काम करते आणि यामुळे श्वास घेण्याची प्रक्रिया सुलभ होते, सोपी होते. तर आपल्याला काय करायचं, 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये वेलचीचे 3-4 दाणे मिसळून टाकायचे किंवा तुम्ही त्याच्यात ते तोडून जरी टाकलं, त्याचे तुकडे करून टाकले तरी चालेल. आणि हे वेलचीचा जो अर्क आहे तो पाण्यामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीने या पाण्याला उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आणि त्यानंतर कोमट झाल्यानंतर आपल्याला हे पाणी गाळून प्यायचं आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही झोपण्याच्या आधी 15 ते 20 मिनिट करू शकता. मंडळी, हे 2 उपाय इतके प्रभावी आहेत की तुमची घोरण्याची समस्या त्याच रात्रीपासून बंद होणार आहे. तर मंडळी, हे घरगुती उपाय कराच, पण जे लोक खूप घोरतात त्यांनी ह्याही गोष्टी लक्षात ठेवा. रात्रीचं अति जेवण टाळा, झोपताना मध्यम उशी घ्या, वजन कमी करा, धूम्रपान आणि दारू पिणंही बंद करा. तर मंडळी, घोरण्याचा त्रास जर तुमचा वाढत चालला असेल दिवसेंदिवस तर तुम्ही नक्कीच तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कारण मंडळी यामागे गंभीर आजारही असू शकतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.